SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युलर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। फोन नंबर 02367 234000। माननीय पालकमंत्री साहेबांनी म्हणजे विकासाचा धमाका नारायणराव राणे साहेबांसारखाच लावलेला आहे आणि आगळा वेगळा धमाका लावला म्हणजे काय, अंगणेवाडीला जाणारे जे रस्ते आहेत ते 73 किलोमीटरचे रस्ते टोटली मला वाटतं बनवलेत आणि ते 17 कोटीच्या आसपास त्याचं बजेट आहे। आणि असं अचानक आगळा वेगळं वातावरण त्या एरियामध्ये तयार झालं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची एक वेगळं वलय तयार झालं आणि लोकांमधनं उत्साह दिसतोय की जो विकास करू शकतो तो भारतीय जनता पक्षच करू शकतो, हे लोकांमध्ये मेसेज गेलेला आहे। ह्याच्यापूर्वी कसं होतं की आम्ही कुठल्या पक्षावर टीका करण्यापेक्षा ह्याच्यापूर्वी खड्डे आणि साम्राज्य हे ट्रॅफिकचं होतं। मला वाटतं नियोजन आयोजन हे माननीय पालकमंत्री साहेब आणि राणे साहेबांनी ह्याच्यापूर्वीच सगळं आयोजन केलेलं होतं आणि त्याचा फायदा आमच्या या संपूर्ण जनतेला, कोकणी जनतेला आणि महाराष्ट्रातनं येणाऱ्या सर्व जनतेला, तिथे एकही खड्डा बघू शकत नाही। म्हणजे त्यांनी कोणी म्हणावं तर एक खड्डा दाखवायचा आणि लाखोचं बक्षीस घ्यायचं, असं वेगळा कार्यक्रम या पालकमंत्री साहेबांनी, निलेशजी राणे साहेबांनी ह्या सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केलेलं आहे। नाही म्हणजे मला एकच सांगायचं आहे की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंगणेवाडीची जत्रा अनेक शतकोशतकी होत आहे, परंतु ह्यावेळीची जत्रा ही आगळीवेगळी होत आहे। जसं अंबरनाथची म्हणा किंवा जम्मू काश्मीर वैष्णवदेवीची म्हणा, जसं वातावरण होतं तसा प्रकारे आमच्या या जत्रेला वलय झालं आहे। इथे 25 मोबाईल टॉवर जिओ केबलचे झालेत। आज मला वाटतं उद्घाटनसुद्धा आहे जिओ केबलचं, त्यांच्या नेटवर्कचं, आणि BSNLचे 5 वेगळे टॉवर तिथे उभारण्यात आलेले आहेत कायमस्वरूपी। मला अभिमान वाटतोय अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचे हे गव्हर्नमेंट आणि सरकार यांनी जे लोकांसाठी जे केलंय ते लोक केव्हाही विसरणार नाहीत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।